निप्पाणी येथील मिनिमाल वाहतूक संघटनेच्या वतीने निप्पाणी टाउन पोलीस अधिकाऱ्यांनी नेमलेल्या कर्मचाऱ्यांकडून अन्याय होत असल्याची तक्रार आली असून या अन्यायाविरुद्ध अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन समस्या सोडवण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. मिनी माल वाहतूक संघटना व चालक मालक संघटना निप्पाणी येथे वाहतूक करण्यासाठी जवळपास 150 मालगाड्या आहेत. या मालगाडीवर काम करणारे चालक हे अतिशय गरीब व आर्थिक दृष्ट्या मागास असलेले आहेत. पण या माल वाहतूक करणाऱ्या चालकांकडून अन्यायकारक दमदाटी करत पैसे वसूल करण्याचा प्रकार टाउन पोलीस यांच्याकडून नेमण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांकडून होत आहे. याकडे लक्ष देण्याची विनंती संघटनेचे अध्यक्ष अनिल केसरकर यांनी केली आहे व संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन आर्थिक लूट व दमदाटीचा प्रकार थांबवण्याची विनंती चालक मालक संघटना यांच्याकडून करण्यात आली आहे. आम्ही गेली 18 ते 20 वर्षापासून आम्ही माल वाहतूक नेणे आणणे असा बिझनेस करतो. ड्रायव्हर लोकांना निप्पाणीच्या पोलिसापासून काही त्रास नाही आहे, तरी पण कंट्रोल लोकांकडून जी लुबाडणूक होत आहे ती थांबवावी. गाडीवरून जाता येता लाठीनं मारणे, कडला घेणे, उद्धट बोलणे हे जे प्रकार आहेत त्यामुळे आम्ही संपूर्ण कंटाळलेलं आहे. जर पोलीस लोकांच्या पिठीला जर नाही गेलं तर त्यांनी परत काय करतात, गाडी नंबर लिहून घेणे, धमकी देणे असा प्रकार करतात. गाड्या रोडवरती कसा फिरवतात मी बघतो. आमचे सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर असून सुद्धा मुद्दामून त्रास करणे, अर्थात देवचंद कॉलेजला एक एक तास दोन दोन तास गाडी थांबवून घेणे, अकोट रोड असू दे सगळीकडे, म्हणजे काय आहे इन्स्पेक्टरचा काही आम्हाला कुठलाही त्रास नाही आहे, पीएसआयचा त्रास नाही आहे. कंट्रोल लोकांकडून जे त्रास होत आहे त्यांची जी शिवी गाळ बोलणं, उद्धट वर्तन वागणे त्याच्यामुळे आम्ही संपूर्ण कंटाळलेलं आहे. आणि मुळातच निप्पाणीमध्ये धंदा काही नाही आहे, इंडस्ट्री एरिया नाही आहे, त्यामुळे आपण आम्ही कोल्हापूरला जावं लागते. कोल्हापूरमधले पोलीस परत आम्हाला उलट रिस्पेक्ट देतात पण निप्पाणीच्या फंटरकडनं रिस्पेक्ट म्हणून मिळणार नाही. हे षडयंत्र जर राबवलेलं आहे फंटर नेमून ते बंद करावं आणि गाडी वाहन चालकांना मालकांना यापासून एक चांगला दिलासा द्यावा अशी आमच्याकडनं एक अपेक्षा आहे. यावरती संबंधित आम्ही लेटर वरच्या अधिकाऱ्यांना आम्ही देणार आहे सगळेजण मिळून, कारण कंट्रांचा आम्ही फोटो वगैरे मारलेला आहे. एंट्री घेतल्याला असू दे, लाठी मारत्याला असू दे गाडीवर, गाडी थांबवतेला असू दे, स्त्रियांना जात्याला गाडीवर ना किंवा त्या नवरा बायको असतात त्यांना थांबवतेला असू दे, आम्ही फोटो सगळे घेतलेले आहेत त्यांचं. याच्यापासून आमची मुक्तता व्हावी, वाहनधारकांना थोडा दिलासा मिळावा एवढंच आमची अपेक्षा आहे.